ओ औठा औटाव ना। काय गो? अहो आज आपल्या शादीची सालगिरह है। अरे हो, 5 वर्ष झाली आपल्या शादीला. बघता बघता 5 वर्ष गेली. अगो जरा इकडे ये. आयलू. बघता बघता तुझी गेली असतील, माझी तर ऐकून ऐकून गेली तेच. 5 वर्ष कशी गेली. जा आता उठा, एक दूध पिशवी आणून द्या. तिच्या आईला